श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। भारत सरकारच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या पोलिओ निर्मूलन विशेष मोहिमेचा सिंधू रक्त मित्र प्रतिष्ठान अध्यक्षा, वाईल्ड लाईफ रेस्क्युअर सल्लागार सेवते प्रतिष्ठान अध्यक्षा तसेच स्वराज्य संघटना अध्यक्षा शिल्पा खोत यांनी आढावा घेतला। 5 वर्षाखालील प्रत्येक बालकापर्यंत पोलिओचे 2 थेंब पोहोचणं ही सर्वांची सामूहिक जबाबदारी असून पालकांनी या मोहिमेत 100% सहभाग नोंदवावा असं आवाहन खोत यांनी केलंय। यावेळी शिल्पा खोत म्हणाल्यात, पोलिओ ही भारत सरकारनं 5 वर्षाखालील सर्व मुलांना पोलिओ या गंभीर आजारापासून वाचवण्यासाठी सुरू केलेली विशेष मोहीम आहे। या मोहिमेत सर्व बालकांना पोलिओचे 2 थेंब पाजले जातात। भारत पोलिओ मुक्त झाला असला तरी भविष्यात या आजाराचा धोका टाळण्यासाठी नियमित लसीकरणासोबत हा अतिरिक्त डोस देणं अत्यंत आवश्यक आहे। प्रत्येक माता पित्यानं आपल्या 5 वर्षाखालील पाल्याला न विसरता पोलिओचे 2 थेंब द्यावेत तसेच या मोहिमेला 100% प्रतिसाद द्यावा। यावेळी शिल्पा खोत यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी देखील सविस्तर चर्चा करून लसीकरण मोहिमेचा आढावा घेतला। सिंधुदुर्ग जिल्हा कायम पोलिओ मुक्त राहण्यासाठी सर्व नागरिक, पालक, स्वयंसेवी संस्था आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन त्यांनी केलंय। यावेळी मोहिमेचे प्रभावी नियोजन केल्याबद्दल डॉक्टर बालाजी पाटील यांचं शिल्पा खोत यांनी विशेष अभिनंदन केलं। आरोग्य विभागाने केलेलं नियोजन वाखाणण्याजोगं असून प्रत्येक बालकापर्यंत पोलिओचे 2 थेंब पोहोचण्यासाठी आरोग्य यंत्रणा तत्परतेनं कार्यरत असल्याचं त्यांनी नमूद केलंय। यावेळी मोहिमेचं प्रभावी नियोजन केल्याबद्दल जिल्हा आरोग्य अधिकारी सई धुरी, जिल्हा माता व बाल संगोपन अधिकारी स्वप्नील मालखेडे, आरोग्य सेवक संजय वरक, डॉक्टर बालाजी पाटील यांचं शिल्पा खोत यांनी विशेष अभिनंदन केलं। आरोग्य विभागाने केलेलं नियोजन वाखाणण्याजोगं असून ही तत्परता महत्त्वाची असल्याचं त्यांनी नमूद केलं।